पानटपरी सुरू करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी शहरातील पानटपरी धारकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे। पानटपरी सुरू करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी शहरातील तमाम पानटपरी धारकांनी केली आहे। याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन देण्यात आले आहे। गेल्या 4 महिन्यातून आस्थागायत पानटपरी बंद असल्याने उपासमारीची वेळ ओढावल्याची प्रतिक्रिया शासनाच्या आदेशासह नियम अटींचं काटेकोरपणे पालन केलं जाईल असंही ते म्हणाले। माझं नाव सादिक शेख आहे। मी पान दुकान व्यापाऱ्याकडून जिल्हाधिकारी साहेबांना अटी देण्यासाठी आलो होतो। गेल्या 4 ते 4.5 महिन्यापासून आमचं पान दुकान बंद आहे, त्यामुळे आमची परिस्थिती फारच हालाकीची झालेली आहे। सर्व काही आमच्या दुकानावर अवलंबून आहे, त्यासाठी जिल्हाधिकारी अधिकारी साहेबांना आम्ही सर्व पान व्यापारी मिळून त्यांना अर्ज देण्यासाठी आलो आहोत आणि अर्ज दिलेला आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की तिने आमच्या अटीवर मनापासून विचार करून आमचा निर्णय लवकरात लवकर घेऊन आमचं दुकान लवकरात लवकर चालू करावं अशी आमची ही इच्छा आहे। मी सुभाष रामचंद्र कलादगी, माझं पान दुकान आहे कुंभरेशला। तर गेल्या चार महिन्यापासून माझं पान दुकान बंद आहे साहेब, आणि आम्ही गव्हर्नमेंटचे जे काही नियम वगैरे आहेत ते सगळं बघून त्या दृष्टिकोनातून आम्ही पान दुकान चालू करायचे प्रयत्नात होता साहेब। तरी आम्ही 5 तारखेपर्यंत वाट बघितली, तरी शासनाकडनं आम्हाला काही रिस्पॉन्स आलेला नाही साहेब। तरी म्हणून आम्ही आज दिनांक 6 रोजी तर आम्ही कलेक्टर साहेबांना भेट घेण्याची विनंती केलं साहेब, आणि आता ऑलरेडी अर्ज वगैरे तयार करून आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेले आहे। तरी आम्हाला शासनानं आमच्याकडे जास्त लक्ष देऊन आमचं जे काही पान दुकान आहे उघडण्याचे प्रयत्न आम्हाला त्यांनी संधी द्यावे असं आमच्याकडनं अपेक्षा आहे साहेब। निवेदन देताना राजू कस्तुरे, रजाक बागवान, जुनेद तांबोळी, असिफ तांबोळी, जावेद सिद्दीकी, भुजंग गायकवाड, अहमद कोतवाल आदी उपस्थित होते।